वेलकम टू आवर यूट्यूब चैनल स्मार्ट मैथ साइंस टीचर। तुम्हाला जर पाढे येत नसतील, गुणाकार येत नसतील, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा। या व्हिडिओमध्ये आपण एकक स्थानी नऊ असलेल्या संख्येचे पाढे आणि त्यांचा गुणाकार कमी वेळात कसा करायचा हे आपण या इथे पाहणार आहोत। तर यासाठी तुम्ही ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहाल। जर तुम्ही यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर याला सबस्क्राईब करा। चला तर मग सुरुवात करूया। आता आपण एकक स्थानी नऊ असलेल्या संख्यांचे पाढे कशा प्रकारे करायचे हे पाहूया। यासाठी आपण इथे उदाहरण दाखवत 9, 19, 29 आणि 39 या संख्या घेतलेल्या आहे। सुरुवातीला 9 चा पाढा आपण तयार करूया। आता आपण सुरुवातीला सर्वप्रथम या 9 चा पाढा पाहणार आहोत। 9 एकक स्थानी 9 ही संख्या आहे आणि दशक स्थानी याच्या 0 ही संख्या आहे। तर एकक स्थानचे अंक घेत असताना आपल्याला एक एक नी तो अंक कमी करत जायचा, म्हणजे 9 वजा 1 8, 8 वजा 1 7, 7 वजा 1 6, 6 वजा 1 5, 5 वजा 1 4, 4 वजा 1 3, 3 वजा 1 2, 2 वजा 1 0, 1 आणि 1 वजा 1 म्हणजे 0। आणि आता दशकस्थानचे अंक, इथे दशकस्थानी 0 आहेत। प्रत्येक दशकस्थानी आपल्याला 1 मिळवायचा, म्हणजे 0 अधिक 1 हा झाला 1। 1 1 ने ही संख्या वाढवत न्यायची, म्हणजे 0 अधिक 1 1, 1 अधिक 1 2, 2 अधिक 1 3, 3 अधिक 1 4, 4 अधिक 1 5, 6, 7, 8 आणि 9। या प्रकारे आता पाहूया आपण 19 चा पाढा। 19 चे एकक लिहित असताना आपण जसं 9 च्या बाबतीत पाढ्याच्या बाबतीत केलं त्याच प्रकारे आपण इथं 19 च्या पाढ्याच्या बाबतीत करणार आहोत। म्हणजेच 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1 आणि 0। आता इथं दशक स्थानी 1 आहे। 1 मध्ये 1 मिळवला, उत्तर येतं 2, म्हणजे इथली येणारी प्रत्येक संख्या ही 2 नी वाढवत न्यायची, म्हणजेच 2 अधिक 1 3, 3 अधिक 2 5, 5 अधिक 2 7, 7 अधिक 2 9, 9 अधिक 2 11, 11 अधिक 2 13, 13 अधिक 2 15, 15 अधिक 2 17 आणि 17 अधिक 2 म्हणजेच 19। हा झाला 19 चा पाढा। आता अजून उदाहरण दाखल आपण 29 चा पाढा पाहूया। एकक स्थानचे अंक 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1, 0। आता दशक स्थानी इथे 2 आहे, 2 अधिक 1 म्हणजेच 3। इथं म्हणजे प्रत्येक संख्येमध्ये आपल्याला 3 मिळवावे लागतील, म्हणजेच 2 अधिक 3 5, 5 अधिक 3 8, 8 अधिक 3 11, 11 अधिक 3 14, 14 अधिक 3 17, 17 अधिक 3 20, 20 अधिक 3 23, इथे 26 आणि इथे 29। हा झाला 29 चा पाढा। अजून उदाहरण दाखल आपण 39 चा पाढा पाहूया। एकक स्थानचे अंक नेहमीप्रमाणे 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1 आणि 0। आता इथे दशक स्थानी 3 आहे, मग इथे आपल्याला किती मिळवावे लागतील? प्रत्येक संख्येमध्ये 4 मिळवावे लागतील। 3 अधिक 4 7, 7 अधिक 4 11, 11 अधिक 4 15, 15 आणि 4 19, इथे 23, 27, 31, 35 आणि 39। हा झाला 39 चा पाढा। याप्रमाणे आपण कोणत्याही संख्येचे, म्हणजे ज्या एकक संख्येच्या एकक स्थानी 9 आहे अशा कोणत्याही संख्येचा आपण इथे पाढा तयार करू शकतो। आता आपण एकक स्थानी 9 असलेल्या संख्यांचा गुणाकार कसा करतात याचे उदाहरण पाहणार आहोत। तर यासाठी आपण एक उदाहरण दाखवत 49 गुणिले 5। आता इथे एकक स्थानी 5 ही संख्या आहे, मग या 5 मधून 1 आपण इथे वजा करायचा, उरले 4। या इथल्या एकक स्थानी, म्हणजे 9 मधून 4 गेले, एकक स्थानी आपल्या उत्तराच्या 5 येईल। काय केलं पहा, या प्रत्येक एकक स्थानातून 1 वजा करायचा आणि जी संख्या उरेल ती 9 मधून वजा करायची आणि जे उत्तर येईल ते आपल्या उत्तराचं एकक स्थान असेल। यानंतर इथे आहे
चार आणि इथे आहे पाच. या चारला जो आपण इथे एक वजा केला तो इथे एक ऍड केला आपण, चार अधिक एक किती झाले पाच. पाच आणि हे चार या दोघांचा गुणाकार केला, पाच चौक वीस, वीस आणि हे झाले चार म्हणजे चोवीस. काय केलं पहा, इथे पाच इथे दशक स्थानी एक वाढवला आपण आणि उत्तर जे आलेलं चार अधिक एक पाच झालं. पाचला या चारने गुणलं, पाच चौक वीस आणि हे इथलं दशक स्थान त्याच्यामध्ये आपण इथे ऍड केलं. इथलं दशक स्थान इथे शून्य होतं, हे दशक स्थान जर याच्यापेक्षा कमी असेल तर ऍड करायचे आणि जर जास्त असेल तर ते मायनस करायचे, म्हणजे इथे झाले चोवीस, म्हणजे उत्तर आहे आपलं 245. आता उदाहरणार्थ दुसरं उदाहरण पाहूया. इथे आहे 49 गुणिले 12. इथे दशक स्थानी दोन आहे, दोन मधून एक गेला एक उरला, ह्या 9 मधून आपण हा एक इथे मायनस करणार आहोत, म्हणजे आपल्या उत्तराच्या एकक स्थानी 8 असणार आहे. यानंतर 12, 12 मधून एक गेला 11, 4 अधिक एक 5, म्हणजे 11 अधिक 5 झाले 55. आता इथं दशक स्थानी 4 आहे आणि इथं दशक स्थानी 1 आहे, 4 मोठे आहेत आणि यांची वजाबाकी येते 4 वजा 1 म्हणजे 3. हे 4 मोठे असल्यामुळे 12 पेक्षा 1 पेक्षा इथे हे 4 मोठे आहेत, म्हणजे इथे आपल्याला काय करावं लागेल, ही वजाबाकी जी आहे ती याच्यामध्ये ऍडिशन करायची, म्हणजे 55 अधिक 3 58 हे आपलं इथे येणार आहे, म्हणजे उत्तर आपलं आहे 588. पुढचं उदाहरण आहे 49 गुणिले 51. पहा इथे इथे काय असणार आहे, इथे एक आहे, एक मधून एक गेला शून्य, 9 मधून हे शून्य गेले, म्हणजे आपले एकक स्थान असणार आहे 9. आता इथे 51 यामधून एक गेला 50, 4 अधिक एक 5, 50 गुणिले 5 उत्तर येते 250. पहा 49 पेक्षा 51 ही संख्या मोठी आहे आणि दोघांमधला फरक हा एकच आहे. 51 49 शेवटी 9 असलेली संख्या ही मोठी लहान असल्यामुळे आपण इथे जी वजाबाकी आलेली आहे या दोघांचा फरक आलेला दशक स्थानाच्या याच्यातून आपण मायनस करणार आहोत, म्हणजे 250 - 1 249 हे आपण इथे 249 लिहिलं, हे म्हणजे 2499 हे आपलं गुणाकाराचं उत्तर असेल. या पुढं पाहूया आपण 49 गुणिले 14. इथे 9 मधून 4 गेलेले आहेत, 9 हे 4 मधून 1 गेला 3, या 9 3 गेले 6, म्हणजे एकक स्थानी आपल्या 6 उत्तर असेल. 14 1 गेला 13, 4 अधिक 1 5, 13 5 65. आता या दोघांचा फरक 3, आपण 49 पेक्षा हे 14 लहान आहे त्याच्यामुळे हे आपण काय करायचे, 3 ऍड करायचे, म्हणजे झाले 68. हे 68 आपण इथे लिहिले, म्हणजे 686 हे असेल आपलं उत्तर. आपण याला टॅली पण सुद्धा करून पाहू शकतो. उदाहरणामध्ये पाहिलं आपण 49 गुणिले 5, 5 9 45, 7 4, 5 24, 20 4 24, हे पहा आपलं उत्तर हे 245 इथे टॅली झालेलं आहे. अशा प्रकारे आपण कोणत्याही संख्येचा, म्हणजे एकक स्थानी जर 9 असेल तर त्यांचा संख्येचा गुणाकार आपण एका मिनिटाच्या आत करू शकतो. ही व्हिडिओ आवडली असेल तर याला लाईक कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. गणिताची भीती वाटत असल्यास अशा गणितातील मजेशीर गमती जमती पाहण्यासाठी या तुम्ही यूट्यूब चॅनलला जरूर एकदा सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.